Hello and good morning, my dear students. Myself, Dr. Praveen Suryavanshi, and my colleague Dr. Bhadane SM. We welcome you on behalf of Mahatma Gandhi Vidya Mandir, one of the leading educational institutes of Maharashtra. Friends, our schools are closed, shut down because of this pandemic situation created by COVID 19. But everybody thinks or everybody is willing to continue the education or education should not be stopped, and from that point of view here we are bringing to you some educational videos. विद्यार्थी मित्रांनो, कोविड 19च्या या प्रादुर्भावामुळे सगळीकडे शाळा महाविद्यालय बंद आहेत, पण आपलं शिक्षण बंद होता कामा नये या विचारातूनच पुढे आलेला एक मार्ग म्हणजे ऑनलाईन शिक्षण. आणि त्याच माध्यमातून आम्ही आपल्यापर्यंत काही व्हिडिओज, ऑडिओज, पीडीएफ नोट्स या सारख्या विविध स्वरूपातलं स्टडी मटेरियल घेऊन येणार आहोत. त्याचाच हा एक भाग. Students, in today's lecture we are going to see our syllabus, that is newly designed syllabus for standard 12th, and how our format of question paper and marking scheme would be. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आपल्या बदललेल्या अभ्यासक्रमाचं स्वरूप कसं असणार आहे आणि आपल्या प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आणि मार्किंग स्कीम कशी असणार आहे. यामध्ये एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे की कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे आपल्याला 12वीची जी प्रश्नपत्रिका आहे, नवीन पॅटर्न जो आहे तो अद्याप उपलब्ध झालेला नसल्यामुळे आपला 11वीचा पॅटर्न डोळ्यासमोर ठेवून, की ज्यात फारसा काही बदल होणं अपेक्षित नाहीये, तो डोळ्यासमोर ठेवून आपण त्याच धर्तीवर आपल्या 12वीच्या प्रश्नपत्रिकेच्या स्वरूपाचा एक अभ्यास करणार आहोत. पुढे जसं जसं बदललेलं स्वरूप निश्चित असं अवेलेबल होईल त्यावेळेस आपणास अपडेट करण्यात येईलच. ठीक. Dear students, when it comes to e-learning, content means everything. If e-learning content is not masterfully designed, all the rest will go down the drain. हे एक कोटेशन आहे आणि यात अगदी बरोबर म्हटलंय की ई कंटेंटचा ज्यावेळेस प्रश्न आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो, ऑनलाईनच्या माध्यमातून ज्यावेळेस आपण शिक्षण घेणार आहोत त्यावेळेस आपले शिक्षक आपल्या समोर आपल्या शंकांचं निरसन करण्यासाठी उपलब्ध असणार नाहीयेत आणि म्हणून कंटेंट हेच आपल्यासाठी इथे सर्व काही असणार आहे आणि म्हणून हे कंटेंट मास्टरफुली डिझाईन केलेलं असावं असा नेहमीच आग्रह राहिलेला आहे किंवा तो असला पाहिजे. This is the preface of our textbook, in which Vivek Gosavi, Director, Maharashtra State Bureau of Textbook Production and Curriculum Research, Pune. Here he expresses what is given in the textbook, what are the expectations from the teachers, and how this entire product or textbook is going to useful for our students as well. विद्यार्थी मित्रांनो, ही आपल्या पुस्तकाची प्रस्तावना आहे ज्यामध्ये विवेक गोसावी यांनी या पुस्तकाची बांधणी कशा स्वरूपात झालेली आहे, शिक्षकांच्या कडून काय काय अपेक्षा आहेत आणि विद्यार्थ्यांनी या पुस्तकाचा अभ्यास करताना इतरही काही उपलब्ध साहित्याचा, ज्याला शैक्षणिक साहित्य आपण म्हणू शकतो, त्यांची उपलब्धता कशी करून घ्यायची या आणि इतर गोष्टींचा त्यांनी यात उल्लेख केलेला आहे. For teachers on a voyage to the new realms. मग आज सुरुवातीला जरी फॉर टीचर्स असं म्हटलेलं असलं तरी सुद्धा इथून नक्की या पाठ्यपुस्तकाचा अभ्यास करताना आपल्याला काय काय बघावायचं आहे
आपल्याकडून एक विद्यार्थी म्हणून काय काय अपेक्षा आहेत या सुद्धा गोष्टींचा आपल्याला व्यवस्थित अंदाज येतो. लिसनिंग स्किलच्या माध्यमातून आपण काय बघणार आहोत, ते स्किल आत्मसात करण्यासाठी या पुस्तकात आपल्याला काय काय उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. स्पीकिंग स्किल असेल, रीडिंग स्किल असेल, ह्या कशा डेव्हलप करायच्या आणि त्यासाठी आपल्याला पुस्तकाची काय मदत होणार आहे, या सगळ्या गोष्टी इथे देण्यात आलेल्या आहेत. रायटिंग स्किल्स, लँग्वेज स्टडीज, या सगळ्या गोष्टींच्या विषयी, या सगळ्या घटकांच्या विषयी माहिती आहे. आणि मग या टेक्स्टबुक मध्ये देण्यात आलेल्या सेक्शन्स विषयी, प्रोज सेक्शन बघा, जिथे म्हटलंय वी इनकल्केट व्हॅल्यूज अँड लाईफ स्किल्स, आपल्या आयुष्यात मूल्य आणि जीवन जगताना आवश्यक, संघर्ष करताना आवश्यक ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्यांचा इथे समावेश करण्यात आलेला आहे. रायटिंग ऑफ आर्के नारायण, एजी गार्डनर, व्हर्जिनिया वोल्फ, अतिशय नामवंत अशा लेखकांचा, ओ हेनरी, इथे त्यांच्या टेक्स्टचा इथे समावेश केलेला आहे. त्यानंतर पोएम सेक्शन आहे, त्यानंतर नॉव्हेल सेक्शन आहे. बघा, अतिशय दर्जेदार साहित्य तुम्हासाठी अभ्यासास आपल्या अभ्यास मंडळाने इथे उपलब्ध करून दिलेलं आहे, यात काही शंकाच नाही. Friends, when we talk about skills, language skills, that is, what are they? Listening, speaking, reading, writing, comprehension, we can see. They are elaborately explained in these pages. बघा, या पेजेस मध्ये लँग्वेज स्किल्सच्या विषयी आपण ज्यावेळेस बोलतो, लिसनिंग स्किल म्हणजे काय, ते आत्मसात करण्यासाठी आपल्याला काय काय करावं लागणार आहे, काय करायचं आहे, स्पीकिंग स्किल, रीडिंग स्किल, त्यासाठी काय करायचं आहे, आणि इथे या पुस्तकात आपल्याला काय उपलब्ध आहे, या सगळ्या गोष्टींची माहिती देण्यात आलेली आहे. Here, how to acquire writing efficiency, that is elaborately explained. How to write correctly, clearly and completely. करेक्टली, क्लिअरली आणि कम्प्लिटली आपलं लिखाण कसं होऊ शकतं याविषयी इथे मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. याही गोष्टींचा आपण अभ्यास करणार आहोत. Several study skills develop self-motivation, comprehension, develop planning and organization of material, planning, the purpose of studying. वेगवेगळे स्टडी स्किल्स इथे देण्यात आलेले आहेत, त्याविषयी माहिती देण्यात आलेली आहे. त्यानंतर लँग्वेज स्टडी आपण करणार आहोत, तो कसा करणार आहोत आणि त्यात काय काय बघणार आहोत. मग पार्ट्स ऑफ स्पीच, सेंटेन्स स्ट्रक्चर, व्होकॅब्युलरी अँड बिल्डिंग, स्पीच, फिगर ऑफ स्पीच अँड स्टायलिस्टिक डिव्हायसेस, फ्रोज, इडियम्स, हे भाषेचे वेगवेगळे आस्पेक्ट आहेत, याचाही अभ्यास आपण या माध्यमातून करणार आहोत. Friends, we have seen the introduction, preface, and what is given there in the textbook. Now the real textbook starts from here, because this is the index page of our textbook. बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत आपण आपल्या पाठ्यपुस्तकाविषयी पाहिलं. आता आपण आपलं पाठ्यपुस्तक बघणार आहोत. बरोबर आहे. हे आपल्या पुस्तकाचं अनुक्रमणिकेचं पान आहे, ज्यामध्ये आपल्याला वेगवेगळे जे 4 युनिट्स अभ्यासायचे आहेत, सेक्शन्स आपल्याला अभ्यासायचे आहेत, त्याविषयी माहिती देण्यात आलेली आहे. सेक्शन 1 प्रोज आहे तो, ज्यामध्ये आपण 8 अतिशय चांगल्या दर्जेदार अशा प्रोज रायटिंगचा अभ्यास करणार आहोत. 1.1 is an astrologer's day written by आर्के नारायण. आर्के नारायण हे फेमस आहेत, मालगुडी डेज हे त्यांच्या लिखाणाकरता. त्यातलाच एक घटक आहे an astrologer's day आपण बघणार आहोत. अंधश्रद्धा आणि इतर गोष्टींवर तो भाष्य करतो. 1.2 is on saying please. 1.3 the cough and the anthem. 1.4 big data, big insights. 1.5 the new dress. 1.6 into the wild. 1.7 why we travel. And 1.8 last in the first section is voyaging towards the excellent. Achyut Godbole, the writer is. Then begins section 2, that is poetry section. Very beautiful poem, very beautiful compositions are there for our study. खूप छान छान कविता इथून आपल्याला अभ्यासायच्या आहेत. Songs of the road, Indian weavers. 2.3 is the
inch a book. 2.4 is have you earned your tomorrow. 2.5 father returning home. 2.6 money. 2.7 she walks in beauty. 2.8 small towns and rivers. अशा प्रकारे ह्या 8 कवितांचा आपण अभ्यास करणार आहोत. त्यानंतर येतो सेक्शन 3 दॅट इज रायटिंग स्किल्स. यावर प्राधान्याने भर देण्यात येतो नेहमी आणि दिला पाहिजे. इन सेक्शन 3 रायटिंग स्किल्स वी हॅव 6 सब टॉपिक्स. 6 वेगवेगळे सब टॉपिक्स यामध्ये आहेत, ज्यामध्ये पहिला आहे समरी रायटिंग 3.1 म्हणून. 3.2 आहे डू स्कूल्स रिअली किल क्रिएटिव्हिटी. हा माइंड मॅपिंगचा प्रकार. आता माइंड मॅपिंग म्हणजे काय हे हा ऍक्च्युअल लेसन शिकताना आपण बघणार आहोतच. त्यानंतर नोट मेकिंग आहे की हे आपल्याला ओळखीचा टॉपिक आहे, याआधी आपण हे केलेलं आहे. स्टेटमेंट ऑफ पर्पज. 3.5 is a drafting a virtual message. 3.6 is group discussion. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताना त्याचा आपल्याला फार उपयोग होतो. Then comes section 4 that is literary genre. हा इथे इंडेक्स मध्ये ड्रामा असा आलेला आहे, पण या वर्षी आपण अभ्यासणार आहोत लिटररी जेनर नॉवल, ज्यामध्ये बघा 4 सब टॉपिक्स आहेत. त्यामध्ये 4.1 आहे हिस्ट्री ऑफ नॉवल. कादंबरी या प्रकाराचा इतिहास यातनं आपण अभ्यासणार आहोत. 4.2 टू सर विथ लव. 4.3 अराउंड द वर्ल्ड इन 80 days and 4.4 द साइन ऑफ 4. अशा प्रकारे 4 सेक्शन्सचा आणि त्यामधून वेगवेगळ्या सब टॉपिक्सचा आपण या संपूर्ण वर्षभरात या पाठ्यक्रमाच्या आधारे, या पाठ्यपुस्तकाच्या आधारे अभ्यास करणार आहोत. Dear students, we must see this page because it explains what you are going to study unit wise, then in detail what are you going to study topic wise. बरोबर आहे. हे पेज हे याचा आपण अभ्यास केलाच पाहिजे, कारण इथे आपण युनिट वाईज काय अभ्यासणार आहोत ते बघितलंय, पण टॉपिक वाईज एक टॉपिक जो दिलेला आहे त्यामधनं आपण काय बघणार आहोत, काय बघायला पाहिजे, अभ्यासकांच्या मते आपली त्यांच्या आपल्याकडून काय अपेक्षा आहेत हे सगळं दिलेलं आहे. उदाहरणार्थ आपण बघूयात 1.1 an astrologer's day. यामध्ये व्होकॅब्युलरी लँग्वेज स्टडीचा जो पार्ट आहे त्यात कोड मिक्सिंग, कोड स्विचिंग हे आपण बघणार आहोत. रायटिंग स्किल, ड्राफ्ट अ स्पीच, एक्सपान्शन ऑफ आयडियाज त्यामध्ये समावेश होतो. एक्सटेन्शन ऍक्टिव्हिटीज ज्या काही दिल्या जातात त्यामध्ये रीडिंग शॉर्ट स्टोरीज हे सोडून इतरही काही शॉर्ट स्टोरीज असतील तर त्या आपल्या वाचनात आल्या आहेत का, आपण वाचतो का, वाचल्या पाहिजेत अशी अपेक्षा आहे. व्हॅल्यू लाईफ स्किल आपण यातनं काय घेणार आहोत बघा. जीवनात मार्गदर्शक तत्वांमध्ये आपण वीट, ह्युमर ह्या सगळ्या गोष्टी इथून शिकणार आहोत. 1.2 ऑन सेइंग प्लीज. याचप्रमाणे इतरही सगळे जे लेसन्स आहेत 1.1 पासून तर 1.8 पर्यंतचे त्यातनं काय काय शिकणार आहोत हे सगळ्यांची इथे आपल्याला माहिती मिळते. पुस्तकाच्या अभ्यासाच्या सुरुवातीच्या आधी प्रत्येक युनिटचा या सुरुवातीच्या हे जे पेज आहे ज्यामध्ये दिलंय की कुठल्या लेसन मधून आपल्याला काय घ्यायचंय ह्याचा आपण अभ्यास करणार आहोत. Same thing about unit or section number 2. What shall we get from this poem? What is there in these poems to study? 2.1 Songs of the Road gives us the joy of metaphors, paradox, free words, repetition. Figures of speech are these writing skills. यामध्ये काय काय appreciation of poem, एक्सटेन्सिव्ह ऍक्टिव्हिटीज म्हणून आपण काय करू शकतो, लाईफ स्किल्स आपण यामधनं काय काय शिकतो हे दिलेलं आहे. याचप्रमाणे 8ही कवितांच्या विषयी विभागून आपल्याला माहिती देण्यात आलेली आहे. Same line continues. Section 3 is elaborately explained. 3.1 Summary writing. Write a summary of the given extract. इथे हे जे 6 टॉपिक्स आहेत यातनं काय काय अपेक्षित आहे हे सगळं देण्यात आलेलं आहे. 3.1 मध्ये आपल्याला समरी लिहायची आहे. Here 3.2 Do schools really kill creativity? Mind mapping. Develop a mind mapping frame or design. Develop ideas in the form of main branch, sub branches, territory branches. इथे हा जो टॉपिक दिलेला आहे याविषयी आपल्याला विचार करायला प्रवृत्त केलं जाणार आहे. त्यानंतर आहे नोट मेकिंग. Convert a passage into tree diagram or table, etc.
एका पॅसेजचं ट्री डायग्रामच्या किंवा टेबलच्या माध्यमात रूपांतर करणार आहोत आपण. त्यानंतर आहे स्टेटमेंट ऑफ पर्पज, त्यानंतर आहे ड्राफ्टिंग ऑफ व्हर्च्युअल मेसेज, त्यानंतर आहे ग्रुप डिस्कशन. या प्रकारे युनिट नंबर 3 इथे काय काय आपण त्यातनं अभ्यासणार आहोत, त्यात गोष्टी इथे दिलेल्या आहेत. Finally, it comes section 4, literary genre novel. Here we are going to see history of novel. इथे आपण history of novel बघणार आहोत. त्यानंतर 4.2 आहे to serve with love, 4.3 around the world in 80 days and 4.4 sign of 4. यातूनही आपण काय काय अभ्यासणार आहोत हे या पेजवरून ह्या माध्यमातून आपल्याला समजू शकतं. Dear students, we have been doing all this discussion. हे सगळं डिस्कशन आपलं जे चाललंय ते कशा करता, कारण आपल्याला परीक्षेला सामोरं जायचं आहे 2020-21च्या. भविष्यातल्या 12वीच्या ज्या परीक्षा आपण सामोरं जाणार आहोत त्याचा पॅटर्न नक्की कसा असणार आहे, प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आणि मार्किंग स्कीम, या सगळ्या गोष्टींचा आपण इथं पुढील काही व्हिडिओमध्ये, या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अभ्यास करणारच आहोत. पण त्याआधी एक गोष्ट जी मी आधीही बोललो की 12वीचा नवीन सुधारित प्रश्नपत्रिकेचं स्वरूप अद्याप उपलब्ध झालेलं नाही, पण नेहमीच्या अनुभवानुसार 11वीचा जो नवीन पॅटर्न आहे त्यामध्ये फारसा बदल होणं अपेक्षित नाही. 11वीला आपल्याला लिटररी जर्नल, ड्रामा होतं, यावर्षी नॉव्हल आहे. या आणि इतर काही प्रमाणात, थोडाफार प्रमाणात बदल होऊ शकतो, तो आल्यानंतर आपल्याला दिलंच जाईल. पण तोपर्यंत अगदी ब्लँक आपण नसावं. वी शुड नॉट बी ब्लँक टिल देन, अँड दॅट इज वाय on the basis of 11th standards question paper pattern we are going to see how it is going to be for the 12th. Friends, oral examination is an integral part of our overall examination system of English. तोंडी परीक्षा हा आपल्या प्रश्नपत्रिकेत जरी समाविष्ट नसलेला भाग असला तरी आपल्या परीक्षेचा एक महत्वपूर्ण भाग आहे. कारण आपली ऍक्टिव्हिटी शीट 80 मार्कांची असते, पण हे 20 मार्क्स जे आहेत ते आपल्याला तोंडी परीक्षेच्या माध्यमातून मिळवता येतात. इथे आपल्या लँग्वेज स्किल्स, लिसनिंग स्किल असेल, स्पीकिंग स्किल असेल, कॉम्प्रिहेन्शन अँड ओव्हरऑल अंडरस्टँडिंग ऑफ द लँग्वेज इज टू बी एक्झामाइन्ड बाय द एक्झामिनर अँड सो दॅट वी शाल बी प्रिपेअर्ड. अर्थातच आपल्या टेक्स्टबुकच्या माध्यमातून हे सगळे स्किल्स डेव्हलप करण्याची संधी आपल्याला मिळतेच, पण ह्या सगळ्या स्किल्स आपण आत्मसात केलेत तर ते करून आपण आपल्या तोंडी परीक्षेला सामोरं जायचं आहे. माय डिअर स्टुडंट्स, आय एम ऑफ द ओपिनियन दॅट बिफोर गोइंग टू फाईट अ वॉर वी मस्ट नो द बॅटल फील्ड. बरोबर आहे, लढाईला जाण्याआधी लढाईचं मैदान नक्की कसं आहे हे आपल्याला माहिती असणं अपेक्षित आहे, आणि म्हणून आपण आपल्या प्रश्नपत्रिकेचं जे स्वरूप आहे त्याचा नीट बारकाईने अभ्यास करणार आहोत. और क्वेश्चन पेपर begins with nowadays we call it activity sheet. बरोबर आहे, आता आपण ऍक्टिव्हिटी शीट असं ज्याला म्हणतो याची सुरुवात होते क्वेश्चन नंबर 1 पासून, जो 12+4 म्हणजे पार्ट ए 12 मार्क्स, पार्ट बी 4 मार्क्स. क्वेश्चन पेपर 1 has 2 parts, part A and B. In A we have the activities A1, A2, A3, A4, A5 and A6. Each activity contains 2 marks, thus it becomes 12. And B is based on language study, that is non-textual grammar. Remember, non-textual grammar, बाहेरचं. ह्यामध्ये आपल्याला दिलेला आहे डू ॲज डिरेक्टेड, ट्रान्सफॉर्मेशन ऑफ सेंटेन्सेस और स्पॉट द एरर्स ऑफ आय. फारसं अवघड नसणार आहे, पण तयारी मात्र यासाठी आपली असली पाहिजे. म्हणजेच अशा प्रकारे आपला पहिला प्रश्न जो आहे तो 12+4 16 गुणांचा झालेला आहे. Again, it begins with part A, part B and part C. It is for 18 marks. How it is? Now see, A1 to A6 12 marks, B 3 marks and C 3 marks. Question number 2A
is divided into 6 activities. A1 is global understanding, A2 complex factual questions, A3 interface, interpretation and analysis. हे स्किल्स अभ्यासले जातात. A4 इज अबाउट पर्सनल रिस्पॉन्स. आपला स्वतःचा रिस्पॉन्स इथे आपल्याला नमूद करायचा असतो दिलेल्या परिस्थितीवर, दिलेल्या प्रश्नावर. A5 लँग्वेज स्टडीवर आधारित असेल. A6 आहे व्होकॅब्युलरीवर. या सगळ्या गोष्टींचा अभ्यास आपला होणार आहे, पण यासाठी तयारही असलं पाहिजे. पार्ट बी इज अबाउट समरी रायटिंग. जे आपण बघितलं रायटिंग स्किल्सचं सेक्शन आपल्या प्रश्नपत्रिकेत होतं, ते 3 गुणांच्यासाठी असणार आहे. द क्वेश्चन हिअर वुड बी राईट द समरी ऑफ द अबाव एक्स्ट्रॅक्ट विथ अ सुटेबल टायटल. बघा, लक्षात ठेवा, विथ अ सुटेबल टायटल म्हणजे तुम्ही ज्या पॅसेजची समरी लिहिली तेवढ्यावर होत नाही. तुम्हाला त्या समरीचा झाल्याच्या नंतर तिला टायटल सुद्धा द्यायचा आहे, त्यालाही गुण असणार आहेत. नंतर आहे सी नोट मेकिंग, दॅट इज माइंड मॅपिंग. हे कुठल्या धड्यांवर विचारलं जाऊ शकतं याचा आपण अंदाज करू शकतो. नंतर रीड द गिवन एक्स्ट्रॅक्ट अँड कम्प्लीट द गिवन ऍक्टिव्हिटी ॲज पर इन्स्ट्रक्शन्स. हे 3 गुणांच्यासाठी असणार आहे. Thus, total section 1, question number 1 plus question number 2 is equal to 16 plus 18 is equal to 34 marks. Here it is. Our question number 1 and 2 are based on prose section, that is our section number 1. And these are the lessons. These are the prose topics on which our question number 1 and question number 2 would be based on. After question number 1 and 2 comes question number 3, that is based on poetry. That is our section 2. It is divided into 2 parts again, 10 plus 4, 10 marks. Part A, activities A1 to A5 and appreciation of the poem. A scene extract of 10 or 15 lines from another poem. Not asked in 3A. बघा, इथे बी मध्ये त्याच कवितेवर प्रश्न विचारला जाईल. अप्रिसिएशन ऑफ द पोएम त्या कवितेवर विचारलं जाईल ज्याच्यावर तुम्हाला 3A मध्ये प्रश्न विचारण्यात आलेला नाहीये. ठीक आहे. And these are the poems on which question number 3 would be based on. Poem number 2.1 to 2.8. After question number 3 comes question number 4, that is based on section 3 writing skills. It is for 16 marks, 4 activities A, B, C and D. A, that is email writing or letter writing. If a letter writing is there, it is formal letter writing. B is expansion of ideas or blog writing or film review. C is an appeal, a leaflet, report writing or view counter view part is there. D is speech writing, comparing, dialogue writing or interview. Each activity contains 4 marks. That means 4 plus 4 plus 4 plus 4 is equal to 16 marks. Question number 4 is for 16 marks. So प्रश्न चौथा जो आहे 16 मार्कांच्यासाठी आहे. 4 ऍक्टिव्हिटीज आहेत. इथे आपल्याला भरपूर गुण मिळवायला वाव असतो, ही एक गोष्ट सुद्धा आपण लक्षात घेतली पाहिजे. ईमेलचा फॉर्मॅट असेल, लेटरचा फॉर्मॅट असेल, फॉर्मल लेटरचा, एक्सपान्शन ऑफ आयडियाज मध्ये आपल्याला नक्की काय करायचं आहे, या सगळ्या, लिफलेट असेल, रिपोर्ट रायटिंग असेल, या सगळ्या गोष्टींचा आपण बारकाईने अभ्यास करणार आहोत. Again, this is for our information. What is there in section 3? That is question number 4. On what topics that would be based on? Summary writing. Do schools really kill creativity? Mind mapping. 3.3 note making, statement of purpose, drafting a virtual message, group discussion, etc. या सगळ्या घटकांवर आपला प्रश्न चौथा जो आहे तो आधारभूत असणार आहे. Next is question number 5. That is again divided into 4 parts. Activities A, B,
C and D. Each activity contains 4 marks. Means total question number 5 is for 16 marks. पूर्ण प्रश्न 5वा जो आहे तो पुन्हा 4 वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज मध्ये विभागण्यात आलेला आहे आणि प्रत्येक ऍक्टिव्हिटीला 4 गुण आहेत. म्हणजे एकूण गुण होतात 16. पण इथेच बघा, मगाशी आपण बोललेलो जो बदल आहोत तो इथे आहे. मागील वर्षी म्हणजे इयत्ता 11वीला लिटररी जेनर म्हणून आपण ड्रामाचा अभ्यास केला. यावर्षी आपण करणार आहोत लिटररी जेनर म्हणून नॉव्हलचा अभ्यास. म्हणजे प्रश्नांच्या स्वरूपात बदल होऊ शकतो. ऍक्टिव्हिटी 4च असतील, 4 गुणांना असतील, पण त्यांच्या स्वरूपात मात्र थोडाफार बदल होऊ शकतो. हे आपण इथे लक्षात घेतलं पाहिजे. Then question continues here. Only activities C and D. Answer in about 50 words to the questions below. खाली दिलेल्या प्रश्नांचं 50 शब्दात उत्तर लिहा. बघा, रायटिंग स्किल्स सोडून कुठल्याही प्रश्नाचं उत्तर आपण 50 शब्दांच्या वर लिहिणार नाही आहोत. जास्तीत जास्त तेवढंच आपल्याला लिहायचंय. त्यामुळे हे सगळं काही फारसं अवघड आपल्याला जायला नको. This is the material of our question. Last question. Question number 5. History of novel. To serve love. Around the world in 80 days and the sign of 4. या सगळ्या घटकांवर आधारित आपला प्रश्न 5वा असणार आहे. त्याचं स्वरूप प्रश्नपत्रिकेचं अद्ययावत फॉर्मॅट आपल्याला उपलब्ध झाल्यानंतर आपल्यापर्यंत पोहोचवण्यात येईलच. पण तोपर्यंत आपला अभ्यास बंद राहिला ना, म्हणून आपण 11वीच्या धर्तीवर या प्रश्नपत्रिकेचं स्वरूप अभ्यासलेलं आहे. Dear students, we have seen the format of our syllabus. What is there in our syllabus? As well as the format of question paper also we have seen. Though it was based on 11th, जरी 11वीच्या धर्तीवर असला तरी सुद्धा त्यात फारसा बदल नाहीये हे अपेक्षित आहे. आणि ते गृहीत धरूनच आपण 12वीच्या आपल्या प्रश्नपत्रिकेचं स्वरूप अभ्यासलेलं आहे. पण नक्की एका दृष्टिक्षेपात कसं असणार आहे हे मी आपल्या डोळ्यासमोर या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करतोय. बघा, पुन्हा सुरुवात होत आहे. ओरल एक्झामिनेशन, इट इज फॉर 20 मार्क्स. तोंडी परीक्षा 20 गुणांच्यासाठी आणि त्यानंतर आपला ऍक्टिव्हिटी शीट जे आहे ते 80 गुणांच्यासाठी आहे. और ऍक्टिव्हिटी शीट बिगिन्स विथ क्वेश्चन नंबर 1, क्वेश्चन नंबर 2. They are included into section 1. Question number 1 and 2 are based on prose section. Question number 1 is for 12 plus 4 is equal to 16 marks. Question number 2 is 12 plus 3 plus 3, 18 marks. Section 2, question 3, that is based on poetry. It is for 10 plus 4, 14 marks. Section number 3, question 4, based on writing skills. 4 activities and 4 marks for each. 4 activities इथे असणार आहेत. प्रत्येक ऍक्टिव्हिटीसाठी 4 गुण, बरोबर 16 गुण. Section 4 and question number 5, based on literary genre as a novel as a literary genre. Here again 4 activities, 4 marks each, total marks 16. Thus, friends, this is the bifurcation of total 80 marks into questions 1, 2, 3, 4 and 5. Plus the oral examination is there for 20 marks. Thus our entire questions or entire year calculation of 100 marks sums up. Okay. अशा प्रकारे आपली 20 मार्कांची तोंडी परीक्षा आणि 80 गुणांचा ऍक्टिव्हिटी शीट, या प्रकारे 20 अधिक 80 बरोबर 100 गुणांची बेरीज आपली इथे पूर्ण होते आहे. ते नक्की कसे विभागलेत याचाही आपण इथे अभ्यास केलेला आहे. कारण काय अभ्यासायचं आहे, कसं अभ्यासायचं, या सगळ्या गोष्टींची पूर्वतयारी आपली झालेली असली पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक प्रवीण दादाजी सूर्यवंशी आणि माझे कलिग प्रोफेसर भदाने SN, आम्ही दोघांनी मिळून आपल्या सिलेबसचा, पाठ्यपुस्तकाचा, त्यामध्ये समाविष्ट असणाऱ्या घटकांचा आणि त्यावर आधारित जी काही आपली परीक्षा होणार आहे त्याच्या स्वरूपाचा एक वास्तविक अंदाज आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा
एक प्रामाणिक प्रयत्न an honest attempt we have done आम्ही केलेला आहे. This is whatever this is we are doing because our tools are shut down. But our education should not be stopped. Again, I repeat, our education should not be stopped due to this pandemic situation. आणि त्या म्हणूनच आम्ही या सगळ्या घटकांचा ऑनलाईनच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. Dear students, no doubt the time we have given wasn't sufficient, and that is why you may face some confusions, some complexities in this video. Whatever confusions, whatever doubts are there in your mind, approach to your teacher with whatever medium available to you and get them rectified. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण नक्कीच पुरेसा वेळ यासाठी दिलेला नाहीये. हा व्हिडिओ बघून नक्कीच तुमच्या मनात काही शंका निर्माण होतील. त्या शंकांचं निरसन आपल्याला उपलब्ध असेल त्या माध्यमातून आपण आपल्या शिक्षकांपर्यंत पोहोचून त्यांच्याकडून करून घ्यायचंय. थँक्यू एव्हरीबडी.